करण्यासारखे दोन मोठे अनुभव आहेत. एक, ज्यावेळी या ठिकाणी आज वेंगुर्ला रिसर्च सेंटरच्या टेम्पररी कामगारांचा प्रश्न होता आणि कोणी त्यांना ऐकत नव्हतं, त्यावेळी आम्ही शिष्टमंडळ घेऊन दादांच्याकडे गेलो. दादानी पत्र वाचलं आणि 2:30 वाजता त्यांनी त्यावेळेच्या कृषी सचिव पालकर मॅडम आणि सगळा स्टाफ घेऊन अँटी चेंबरमध्ये बसवलं आणि 5 वाजता परत आले आणि विचारलं की काय गावडे साहेबांचं म्हणणं काय आहे. ते म्हणतात की विद्यापीठाने मागितलं नाही तरी तुम्ही मागू शकता, तर असं त्यांचं म्हणणं आहे. तर म्हणाले बरोबर आहे, मागू शकतो तर तुम्ही मागवा. आणि दादांच्या एका शब्दाने कोकण कृषी विद्यापीठात 105 टेम्पररी लोक अधिकारी पद वाढून परमनंट झाले. हा एक विषय होता. आणि दुसरा, आत्ता ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यावेळी पडला होता, पाहणी करण्यासाठी आले होते प्रायव्हेट विमानाने, त्यावेळी आम्ही भेटलो, बघितलं आणि जाताना मी लांब उभा होतो. आमचे जिल्हाध्यक्ष अभिजी नाईक गाडी चालवत होते. त्या मला हात केला आणि अभिजीला सांगितलं की अभिजी, ही माझी जुनी माणसं आहेत, ह्यांना सांभाळून ठेव असं सांगितलं. अभिजने मला गाडीतनं उतरल्याबरोबर जिल्हाध्यक्षांना सांगितलं. मन भरून त्यावेळी एवढं आलं की आमच्यासारख्या लहान लोकांवर दादांचा एवढा लक्ष असतो हे ऐकून मन भरून आलं. आणि आज सकाळपासून आज या ठिकाणी दादा गेले हे सहनच होत नाही. माझ्याकडे त्यांचे 100 अनुभव आहेत. 100 अनेक वेळा आम्ही रागाचं भांडण झालंय, पण प्रत्येक वेळी त्यांनी या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्यांसाठी काम केलेलं आहे आणि कधी आम्हाला भेट नाकारली नाही. मंत्री उपमुख्यमंत्री असताना सुद्धा एक वेळ अशी नाही की त्यांनी आता त्यांना वेळ नाही असं कधी सांगितलं नाही. हे त्यांच्यासाठी, आमच्यासारख्या सामान्य लोकांसाठी हे खूप आहे. अशा अनेक आठवणी सांगण्यासारख्या आहेत.